Good morning, student. Welcome to this lecture. In last lecture, we discussed regarding the syllabus or topics which are included in paper first. In that lecture, we discuss which points are covered in morphology, which points are covered in physiological function, such as in climate, soil, crop nutrient, manures, fertilizer, soil water plant relationship, drainage. So in last lecture we see the important topics or important points which are covered in paper first. So in this lecture we see or we discuss the important points which are covered in paper second or the different topics which are included in paper second. तर अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण पेपर फर्स्टमध्ये जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहेत जसं की मॉर्फोलॉजी असेल, फिजिओलॉजिकल फंक्शन असेल, क्लायमेट, सॉईल असेल, क्रॉप न्यूट्रिएंट, मॅन्युअर, फर्टिलायझर, त्यानंतर सॉईल वॉटर प्लांट रिलेशनशिप, ड्रेनेज, तर या इम्पॉर्टंट टॉपिकमध्ये कोणकोणते सब पॉईंट्स आहेत किंवा या टॉपिकमध्ये आपण काय महत्त्वाचं पाहणार आहोत याच्याविषयी आपण डिस्कशन केलेलं आहे. तर या लेक्चरमध्ये आपण पेपर सेकंडमध्ये कोणकोणते टॉपिक आहेत आणि त्या टॉपिकमध्ये महत्त्वाचे पॉईंट्स कोणकोणते आहेत जे आपण या 11वीच्या सिलेबसमध्ये पाहणार आहोत याबाबत आपण डिस्कशन करणार आहेत. तर पेपर सेकंडमध्ये प्रामुख्याने सीड, टिलेज, वीड, इरिगेशन, सॉईल कन्झर्वेशन, क्रॉपिंग सिस्टीम, इन्सेक्ट, डिसीज या टॉपिकचा समावेश होतो. तर आता आपण हे जे टॉपिक आहेत त्या टॉपिकमध्ये आपण कोणकोणते पॉईंट पाहणार आहोत, कोणकोणते पॉईंटचा अभ्यास करणार आहोत याबाबत माहिती घेऊया. तर जो पहिला पॉईंट आहे किंवा पहिला टॉपिक जो आहे तो सीड. तर या टॉपिकमध्ये आपण सीड म्हणजे काय, सीडचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत, त्याबरोबर सीडचे जे टाईप्स आहेत ते टाईप्स आपण पाहणार आहोत. सो इन दिस स्लाइड यू कॅन क्लिअरली सी दॅट देर इज अ डिफरंट पार्ट्स ऑफ द सीड सच ॲज एंडोस्पर्म, सीड कोट, एम्ब्रियो, देन टेस्टा, टेगमेंट, प्ल्युमिल, एपिकोटाइल, हायपोकोटाइल, रॅडिकल, कॉटिलडॉन. सो दिस slide clearly give the difference between the parts of monocot seed and the parts of dicot seed. So हा जो सीड चॅप्टर आहे ज्याच्यामध्ये आपण सीडचे पार्ट पाहणार आहोत, त्याच्या अगोदर आपण सीडचे टाईप पाहणार आहोत, मोनोकॉट सीड काय आहेत, डायकॉट सीड काय आहेत आणि या दोन्हींच्या स्ट्रक्चरमध्ये काय फरक असतो याचा आपण अभ्यास या सीडच्या चॅप्टरमध्ये करणार आहोत. त्याचबरोबर या चॅप्टरमध्ये आपण सीड टेस्टिंग पाहणार आहोत. सीड टेस्टिंग याचा अर्थ सीडच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत म्हणजे सीड जर्मिनेशन असेल, सीड प्युरिटी असेल, तर हे जर्मिनेशन चेक करायचं असेल, प्युरिटी चेक करायचं असेल तर त्यासाठी काही टेस्ट असतात आणि त्या टेस्ट कोणकोणत्या आहेत व त्या कशाप्रकारे त्याची प्रोसिजर असते, प्रत्येकाचा रिझल्ट कसा असतो आणि त्या रिझल्टद्वारे आपण काय निश्चित करतो या सर्व घटकांचा अभ्यास आपण सीड या चॅप्टरमध्ये करणार आहोत. तर या स्लाईडमध्ये तुम्ही पाहू शकता की पेट्री प्लेट टेक्निक आहे किंवा टॉवेल टेक्निक आहे. तर ह्या सगळ्या सीडच्या टेस्टिंगच्या टेक्निक आहेत. तर या सगळ्या टेक्निकच्या साहाय्याने आपण त्या सीडची जर्मिनेशन जो असतो त्या सीड जर्मिनेशनचा रेट तो काउंट करत असतो. त्याचबरोबर सीड प्युरिटीच्या पण काही टेस्ट आहेत. तर त्या सीड प्युरिटी आपण कशाप्रकारे मोजतो याचासुद्धा अभ्यास आपण सीड या चॅप्टरमध्ये करणार आहोत. त्याचबरोबर सीड डॉर्मन्सी म्हणजे काय किंवा ती सीड डॉर्मन्सी कशी ब्रेक करायची याबाबत काय उपाययोजना आहेत याचंही माहिती आपण सीड या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. नेक्स्ट जो इम्पॉर्टंट टॉपिक आहे तो म्हणजे टिलेज, ज्याला मराठीमध्ये आपण मशागत असे म्हणतो. तर या टिलेजचे काही टाईप आहेत की या स्लाईडमध्ये तुम्ही पाहू शकता की ते जे डायग्राम दिलेले आहे त्यामध्ये टिलेजचे टाईप दिलेले आहेत जसे की प्रिपरेटरी टिलेज, सेकंडरी टिलेज. मग ह्या प्रिपरेटरी टिलेजमध्ये प्रायमरी, सेकंडरी, तर प्रायमरी टिलेज म्हणजे काय, सेकंडरी टिलेज म्हणजे काय किंवा असे कोणते इन्स्ट्रुमेंट आहेत, कोणते टूल्स आहेत, कोणते इम्प्लिमेंट्स आहेत जे प्रायमरी टिलेजसाठी वापरतात, कोणते इन्स्ट्रुमेंट सेकंडरी टिलेजसाठी वापरतात किंवा या टिलेजचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे किंवा या टिलेजचा ॲडव्हान्टेज काय आहे या सर्व बाबींचा आपण डिटेलमध्ये अभ्यास टिलेज या चॅप्टरमध्ये करणार आहोत. तर या स्लाईडमध्ये तुम्ही डिफरंट इम्प्लिमेंट पाहू शकता जे काही ॲडव्हान्स आहेत तर काही ट्रॅडिशनल इम्प्लिमेंट आहेत की ज्याच्या साहाय्याने आपण टिलेज
ऑपरेशन कॅरी करत असतो. तर या चॅप्टरमध्ये आपण टिलेज म्हणजे काय, टाईप ऑफ टिलेज, डिफरंट इम्प्लिमेंट ऑफ टिलेज, देन टिलेज ऑब्जेक्टिव्ह, टिलेज ॲडव्हान्टेज. So this information will be studied in this topic, that is tillage. After that, weed. In this topic we see we study what is meant by weed, which are the different types of weed, then classification of the weed, and most important point is that how we control the weed. Then there is a different method such as chemical method, physical method, biological method, cultural method. These are the various methods. By the use of these methods, we easily control the weeds. So in this chapter, we study the weed, their classification, and most important, the methods of weed control. And in that method, we study what is the advantage of that method, what is the disadvantage, what are the limitation of that method. As well as in this lecture we see how the chemical method is applied for the weed control, how the biological method is applied for weed control, and we also study the comparison between these methods. So this is a very important topic in this syllabus. After that, in this syllabus we study the irrigation. In this chapter we see what is meant by irrigation, then different types of irrigation. Basically there are two types of irrigation: traditional irrigation and advanced irrigation. In traditional irrigation, the irrigation is provided with the help of channels which are produced by the farmers, or there is open irrigation system. But in advanced irrigation system there is a sprinkler irrigation, overhead irrigation, then drip irrigation. So these are the methods of irrigation. So in this chapter we see the methods of irrigation, as well as we see the advantage of irrigation, that advantage of that method or disadvantage of that method. तर जो इरिगेशन जो चॅप्टर आहे ज्याच्यामध्ये आपण इरिगेशन म्हणजे काय हे पाहणार आहोत, त्याचबरोबर इरिगेशनचे जे डिफरंट टाईप्स आहेत किंवा त्या प्रत्येक टाईपचं काय ॲडव्हान्टेज आहे, काय डिसॲडव्हान्टेज आहे, याचासुद्धा अभ्यास आपण इरिगेशनमध्ये करणार आहोत. Next chapter is soil conservation. In this topic we study what is meant by soil conservation, what is the need of soil conservation, and why we go for soil conservation, and most important, how we conserve the soil. तर सॉईल कन्झर्वेशनमध्ये हे जे आता क्वेश्चन सांगितले की सॉईल कन्झर्वेशन म्हणजे काय, सॉईल कन्झर्वेशनची गरज काय आहे, किंवा कोणत्या प्रकारे आपण सॉईलचं कन्झर्वेशन करू शकतो, याबाबतची माहिती आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं फार्मिंग आहे, जसं कंटूर फार्मिंग असेल, टेरेस फार्मिंग असेल, नो टिल असेल, ऑर्गॅनिक फार्मिंग असेल. त्याचबरोबर जे प्लॅन्टिंग क्रॉपिंग पॅटर्न आहे तो क्रॉपिंग पॅटर्न कसा असला पाहिजे, क्रॉपिंग अरेंजमेंट कसे असले पाहिजे जेणेकरून त्या सॉईलचं कन्झर्वेशन झालं पाहिजे. तर या सर्व गोष्टींचा जो स्टडी आहे तो आपण या चॅप्टरमध्ये करणार आहोत, किंवा या टॉपिकमध्ये आपण त्या सर्व गोष्टी आपण अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर जे सॉईल आहे त्याची सॉईलची क्वालिटी कशी आपण डेव्हलप करू शकतो, त्यामध्ये ऑर्गॅनिक मॅटर कसा वाढवू शकतो, त्याचबरोबर जो ऑर्गॅनिक रेसिड्यू असतो किंवा ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो, तो सेंद्रिय कर्ब किंवा ऑर्गॅनिक कार्बन हा कशा प्रकारे जमिनीमध्ये वाढला पाहिजे, त्याकरता आपण कोणती कंपोस्टिंग केली पाहिजे, किंवा कोणत्या अशा बायोलॉजिकल डिग्रेडेशनच्या मेथड्स आहेत ज्याच्या थ्रू त्या सॉईलची क्वालिटी वाढू शकते, या सर्वांचा अभ्यास आपण सॉईल कन्झर्वेशन या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. तर त्यानंतरचा जो टॉपिक आहे तो क्रॉपिंग सिस्टीम, ज्याचा अर्थ वेगवेगळ्या ज्या फार्मिंग सिस्टीम आहेत किंवा एखाद्या क्रॉपचं आपण सोईंग करतो तेव्हा त्याचं जे पॅटर्न असतो तो पॅटर्न ठरलेला असतो, त्या अरेंजमेंट असते ते अरेंजमेंट ठरलेले असते. जसं की बऱ्याच वेळा मिक्सड क्रॉपिंग म्हणजे एका जागेवर दोनपेक्षा जास्त पिकं घेतली जातात, त्याला आपण मिक्सड क्रॉपिंग असे म्हणतो. किंवा एका ठिकाणी एकच पीक घेतलं जातं त्याला आपण मोनोक्रॉपिंग असे म्हणतो. किंवा काही ठिकाणी आपण इंटरक्रॉपिंग करतो, म्हणजे मेन क्रॉप बरोबर जे सब क्रॉप असतं त्या सब क्रॉपची पण आपण लागवड करतो. जसे करून जर ऊस असेल तर ऊसामध्ये बऱ्याच वेळा आपण सोयाबीन लावतो. तर ही जी अरेंजमेंट आहे त्याला आपण फार्मिंग सिस्टीम असे म्हणतो. मग क्रॉपिंग पॅटर्न असे म्हणतो. मग तो क्रॉपिंग पॅटर्न कसा असला पाहिजे, किंवा त्या क्रॉपिंग पॅटर्नचा फायदा कशासाठी आहे, त्याचं यील्ड इन्क्रीज होतं आहे, किंवा जे अवेलेबल मॉइश्चर असतं ते अवेलेबल मॉइश्चरचा व्यवस्थित यूज तिथं केला जातो, किंवा जे रिसोर्सेस आहेत किंवा इनपुट रिसोर्सेस आहेत त्या इनपुट रिसोर्सेसचा जास्तीत जास्त वापर आपल्याला करता येतो. यासाठी क्रॉपिंग पॅटर्न आहेत, क्रॉपिंग सिस्टीम आहेत. तर याचा सर्वांचा अभ्यास आपण क्रॉपिंग सिस्टीममध्ये करणार आहोत.
नेक्स्ट चॅप्टर आहे त्यामध्ये इन्सेक्ट. तर या इन्सेक्टमध्ये आपण इन्सेक्ट म्हणजे काय, इन्सेक्ट पेस्ट काय असतात किंवा कोणते इन्सेक्ट कोणत्या क्रॉप्ससाठी सिवर असतात. जसे की कॉटन असेल तर कॉटनमध्ये बॉलवर्म असेल, शुगर केन असेल तर शुगर केनमध्ये जो पायरिला आहे, त्याचबरोबर टोमॅटो असेल तर टोमॅटोमध्ये शूट बोरर असेल. तर प्रत्येक क्रॉपचा एक मेजर पेस्ट किंवा मेजर इन्सेक्ट असतो, ज्याच्यामुळे जवळजवळ 20 ते 30% लॉस त्या क्रॉपमध्ये होत असतो. मग असे इन्सेक्ट कोणते, सकिंग पेस्ट म्हणजे काय किंवा त्याचं माउथ पॅटर्न कसं असतो किंवा एखादं इन्सेक्ट किती पर्सेंटेजमध्ये त्या क्रॉपला कोणत्या स्टेजमध्ये डॅमेज करू शकतो, या सर्वांची माहिती आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर काही नॉन इन्सेक्ट पेस्ट असतात, त्या नॉन इन्सेक्ट पेस्ट पण आपण स्टडी करणार आहोत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा तो इन्सेक्ट आपण आयडेंटिफिकेशन करतो आणि आयडेंटिफिकेशन केल्यानंतर त्याचं कंट्रोल करतो. मग कंट्रोल करायचं असेल तर त्याच्या डिफरंट मेथड्स आहेत, जशा की कल्चरल मेथड असेल, केमिकल असेल, त्यानंतर बायोलॉजिकल मेथड असेल. तर या सर्व मेथडचा वापर करून आपल्याला ते इन्सेक्टचं जो पॉप्युलेशन आहे ते इन्सेक्टचं पॉप्युलेशन आपल्याला कमी करावं लागतं. मग त्याचबरोबर केमिकलचा जास्त न वापर करता बायोलॉजिकल मेथड आपण वापरली पाहिजे. मग कोणतं बायोलॉजिकल इन्सेक्ट कोणत्या इन्सेक्टसाठी आपण वापरतो, या सर्वांचा स्टडी आपण या इन्सेक्टच्या टॉपिकमध्ये करणार आहोत. नेक्स्ट जो टॉपिक आहे तो डिसीज. तर प्लांट डिसीज म्हणजे काय, त्याचबरोबर डिसीज का डेव्हलप होतो, असे कोणते एजंट आहेत ज्याच्यामुळे डिसीज डेव्हलप होतो, त्यासाठी कशा प्रकारचं एन्व्हायरमेंट तिथं फेवरेबल असतं जेणेकरून त्यामध्ये डिसीज डेव्हलपमेंट होते. त्याचबरोबर वेगवेगळे पॅथोजन आहे. मग पॅथोजन म्हणजे काय किंवा होस्ट म्हणजे काय, याचं जे इंटरॅक्शन असतं ते इंटरॅक्शन कसं होतं, कोणत्या क्रॉपमध्ये कोणत्या प्रकारचा डिसीज जास्त असतो, मग तो डिसीज फंगल आहे का, तो डिसीज बॅक्टेरियल आहे का, व्हायरल आहे, अशा प्रकारे डिसीजचं जे क्लासिफिकेशन आहे ते क्लासिफिकेशन आपण पाहणार आहोत. आणि त्या डिसीजचे सिम्पटम कसे असतात आणि कोणत्या सिम्पटमनुसार आपण त्या डिसीज कसा आयडेंटिफाय करायचा, आणि आयडेंटिफाय केल्यानंतर तो डिसीज जर कंट्रोल करायचा असेल तर कोणत्या प्रकारचं केमिकल आपण वापरायचं, फंजिसाईड वापरायचं किंवा जे अँटीबायोटिक्स आहेत ते अँटीबायोटिक्सचा यूज करायचा, किंवा कल्चरल मेथड असेल तर कोणती कल्चरल मेथड आपण त्या डिसीजच्या इन्फेक्शनसाठी वापरायची, डिसीजच्या प्रिव्हेन्शनसाठी वापरायची, या सर्व गोष्टींचा जो स्टडी आहे तो आपण या डिसीज चॅप्टरमध्ये करणार आहोत. तर अशा प्रकारे या लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं की पेपर सेकंडमध्ये जो सिलेबस आहे, जो टॉपिक आहे, त्या टॉपिकमध्ये कोणकोणते पॉईंट आपण कव्हर करणार आहोत, या सर्वांची माहिती आपण या लेक्चरमध्ये पाहिली. तर नेक्स्ट लेक्चरपासून आपण आपल्या सिलेबसला सुरुवात करूया. थँक्यू.